नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। बरंचसं असं होतं की घरामध्ये काही भाजी शिल्लक नसते किंवा भाजी बनवायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेसाठी आज मी तुम्हाला मस्त अशी चमचमीत खमंग रेसिपी दाखवणार आहे। ती म्हणजे चणा डाळीचा चटका। खूप मस्त रेसिपी आहे। साधारणपणे सोलापूर तुळजापूर या भागात ही रेसिपी बनवली जाते। साहित्य काय घेतले ते बघूयात। अर्धा कप चणा डाळ आहे। चणा डाळ स्वच्छ धुवून मी साधारण 1-2 तास भिजवून घेतली आहे। नाही भिजवलीत काहीच हरकत नाही, डायरेक्ट कुकरमध्ये तुम्ही शिजवू शकता, फक्त शिट्ट्या थोड्या जास्त काढाव्या लागतील। त्याचबरोबर लाल तिखट लागेल 1 चमचाभर, बारीक चिरलेला लसूण साधारण 10 ते 12 पाकळ्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, मीठ चवीपुरतं आणि थोडीशी कोथिंबीर। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। खूप साधी सोपी आणि सुटसुटीत अशी रेसिपी आहे। तर सगळ्यात आधी काय करायचं, कुकरमध्ये ही चणा डाळ घ्यायची, स्वच्छ धुवून आणि भिजवून घेतलेली। यामध्ये पाणी घालूयात आपण। थोडीशी सरसरीत करतो आपण ही डाळ किंवा चटका। आता यामध्ये हळद घालायची अगदी थोडीशी आणि हिंग। आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं, झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या। इथे मी डाळ भिजवली त्यामुळे मी 2 शिट्ट्या काढते। डाळ भिजवलेली नसेल तर 4 ते 5 शिट्ट्या तुम्ही काढू शकता। डाळ आपल्याला शिजली पाहिजे, व्यवस्थित शिजली पाहिजे, पण त्याचबरोबर ती मॅश नाही झाली पाहिजे। त्याचं जे डाळीचं टेक्स्चर आहे ते तसंच राहिलं पाहिजे। चला तर मग इथे मध्यम आचेवर फक्त 2 शिट्ट्या मी या डाळीच्या काढून घेतल्यात। आता आपण चेक करूया। ओव्हरकुक डाळ आपल्याला करायची नाही आहे। मस्त तुम्ही बघू शकता डाळ व्यवस्थित अशी शिजली आहे, छान अशी मऊसूत झाली आहे, पण त्याचबरोबर ती पूर्ण अशी मॅश नाही झालेली। त्याचं टेक्स्चर जसं हवं तसं परफेक्टली राहिलेलं आहे। आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात चवीपुरतं। पुन्हा कढवायची गरज नाही आहे, पुन्हा डाळ गरम करून घ्यायची गरज नाही आहे। या रेसिपीला आपण ही अशीच कुकरमधली डाळ वापरतो। मिक्स करून घ्यायचं। तर जनरली कुठलीही डाळ तडका वगैरे करताना पूर्ण डाळीला तडका देतात, पण ही थोडीशी अशी झटपट रेसिपी आहे, त्यामुळे जनरली काय करतात की ही डाळ ज्या वाटीमध्ये सर्व करायची आहे त्या वाटीमध्येच आपण काढून घेतो। तुम्हाला हवं असेल तर पूर्ण डाळीला तुम्ही तडका दिला तरी चालेल, पण जसं की मी सांगितलं की तडका घालून मिक्स करून ही डाळ नाही खात, तर हे चणा डाळ चटका आपण ही शिजवलेली चणा डाळ एका वाटीत काढून घेतो अशी। तुम्हाला हवी तर तुम्ही थोडीशी मॅश करून घेऊ शकता, पण शक्यतो त्याचं टेक्स्चर नाही गेलं पाहिजे डाळीचं। आता आपण तडका घालूयात यावर। तडक्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतले। यामध्ये जाईल मोहरी, मोहरीनंतर जिरं, मस्त अशी खमंग फोडणी बसली पाहिजे। लसूण मस्त असा खरपूस भाजला गेला पाहिजे। लसूणला सोनेरी रंग आला की गॅस बंद करायचा। गॅस बंद केला की यामध्ये कढीपत्ता घालूया आणि लाल तिखट। शक्यतो लाल तिखट घालायच्या आधीच गॅस बंद करायचा, म्हणजे हे तिखट जळत नाही। आहा, मस्त खमंग असा आपला तडका तयार आहे, जबरदस्त। आणि आता हा तडका या डाळीवर घालून घ्यायचा। भारी। हा तडका आपण डाळीमध्ये मिक्स करत नाही अजिबात, ही डाळ अशीच सर्व करतो। ऑसम। तर हा चणा डाळ तडका तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी याच्याबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागतो। असंच सूप म्हणून खायला पण खूप छान लागतं, भाताबरोबरही खाऊ शकता।
तर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओ खाली तुम्हाला एक सबस्क्राईबचा आयकॉन दिसेल, ते तुम्ही क्लिक करू शकता. ते क्लिक केलं की तुम्हाला बेल आयकॉन पण दिसेल. तर हे सबस्क्राईब करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही, निशुल्क आहे, फ्री आहे. फक्त तुम्हाला तुमच्या आयडीने, जीमेल आयडी असेल किंवा कुठलाही मेल आयडी असेल त्याने यूट्यूबला लॉग इन करावं लागतं. यूट्यूबला लॉग इन केलं की तुम्ही सबस्क्राईब होऊ शकता. त्याचाच अर्थ तुम्ही मधुराज रेसिपी मराठी या फॅमिलीचे एक सदस्य होऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करू शकता, कमेंट करू शकता. या व्हिडिओची लिंक कॉपी करून तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर व्हॉट्सॲपवर, तुमच्या फॅमिली ग्रुप्सवर शेअर करू शकता, जेणेकरून आपल्या रेसिपीचा आस्वाद जास्तीत जास्त लोकांना घेता येईल. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.